रसिक श्रोते हो, नमस्कार. विंदा यांचा आजचा दुसरा भाग. विंदांच्या काही आगळ्या वेगळ्या कविता. आजची पहिली कविता आहे, मागू नको सख्यारी. मागू नको सख्या जे माझे न राहिलेले, ते एक स्वप्न होते स्वप्नात पाहिलेले. स्वप्नातल्या करानी स्वप्नातल्या तुला मी, स्वप्नातल्या करानी स्वप्नातल्या तुला मी, होते न सांग का रे सर्वस्व वाहिलेले. मागू नको सख्याचे माझे न राहिलेले. स्वप्नात वाहिलेले म्हणून कसे असत्य, स्वप्नात वाहिलेले म्हणून कसे असत्य. स्वप्नास सत्य असते सामील जाहलेले. मागू नको सख्याचे माझे न राहिलेले. स्वप्नातल्या परीला स्वप्नात फक्त पंख, स्वप्नातल्या परीला स्वप्नात फक्त पंख. दिवसास पाय पंगू अन हात शापलेले. मागू नको सख्या जे माझे न राहिलेले. माझा रितेपणा हा घे मानुनी पुरावा, माझा रितेपणा हा घे मानुनी पुरावा. त्यानेच मोज सारे स्वप्नात मी दिलेले. मागू नको सख्या जे स्वप्नात राहिलेले. स्वप्नातल्या परीला स्वप्नात ठेवून जा, स्वप्नातल्या परीला स्वप्नात ठेवून जा. हे नेत्र घेऊन जा स्वप्नात नाहलेले. मागू नको सख्या जे माझे न राहिलेले. जा नेत्र घेऊन जा स्वप्नांध पांगळीचे, जा नेत्र घेऊन जा स्वप्नांध पांगळीचे. आता पहावयाचे काही न राहिलेले. मागू नको सख्या जे माझे न राहिलेले. ते एक स्वप्न होते स्वप्नात पाहिलेले. विंदांची दुसरी कविता मी सादर करते. थोडी मुक्त छंदातली आहे, आडा चौतार. धीरोदात्त घाट, धीरोदात्त घाट, पायथ्याची पहाट आणि करवती सारखे उग्र आकाश. ह्यांच्या चिमटीत पापड्या सापडतील, तिथून आडवाटेला आरंभ होईल. डोंगर सुद्धा तिला पाहून नाक मुरडतील, दोन कड्यांच्या जबड्यात भरडील. कदाचित कदाचित पाचव्या पहाडाच्या उतारावरच शून्याच्या आकाराची दोन पावलं तुला उमगतील. तो पहिला काल समज. मात्र तुझ्या बोलघेवड्या हिरड्यांना अजून दात फुटले नसले तर भिवू नको. त्या पाऊल पाण्यातच इवल्याल्या होड्या सोडून दे. लक्ष लक्ष, पुढील घाट बिकट आहे. दक्ष रहा, दक्ष दक्ष. नवव्या पहाडाचे माकडहाल ओलांडताना आपली टांग आकाशा इतकी उंच उचल. तो दुसरा काल समज. तिथं एकदा आपल्या जिगेशेला हसून घे, तिथं एकदा आपल्या जिगेशेला हसून घे. कारण तिथेही हिममानवाच्या खोल पावलांमध्ये आरशा इतके पाणी मिळेल. त्यात आपले विरूप पहा, सबंधसे कबंध पहा. मात्र शिवलिंगाचा आधार असेल तर त्याला सुद्धा भिवू नको. 13व्या पहाडावर एका हाडाने काढलेले स्वस्तिक दिसेल. तोच शेवटचा काल समज. शिवा शिवाच्या या संगमावर उरली सुरली 14वी समिधा अर्पण कर. शिवा शिवाच्या या संगमावर उरली सुरली 14वी समिधा समर्पण कर. आड सोडून नागडा हो, त्याच्या नजरेला नजर फिरव. धीरोदात्त घाट, पायथ्याची पहाट आणि करवती सारखे उभे आकाश ही पापण्यांच्या चिमटीत एकदम सापडतील. तेव्हाच आडवाटेचा अंत होईल. विंदांची तिसरी कविता, वर्दळवेळी. उगवलीस त्या कर्दळीतुनी तरी निघालीस वर्दळवेळी. उगवलीस त्या कर्दळीतुनी तरी निघालीस वर्दळवेळी. कशी पसरलीस आकाशावर
ओठामधली कडवट गोडी. किती भाजले ओठ तरीही कशीन अजूनी झडली बाधा. किती भाजले ओठ तरीही कशीन अजून झडली बाधा. हरले गोकुळ हरला कान्हा तरीन अजूनी हरली राधा. हरले गोकुळ हरला कान्हा तरीन अजूनी हरली राधा. यानंतरची त्यांची कविता आहे आडनाव. लढविक जोसेफ जोहान एवढेच पुरे. आडनावाला विश्वात्मकाचा वास येतो. जन्मला व्हिएन्नामध्ये ज्यू कुटुंबात आई बापांनी बोलवल्यावरून. शिकला अभियांत्रिकी बर्लिनच्या विद्यालयात यंत्रांच्या आग्रहास्तव. शिरला विमानविद्येत पंखांच्या हट्टामुळे. पडला तर्कशास्त्र केम्ब्रिज विद्यापीठात गणिताच्या हाकेसरशी. बापाचा पैसा उधळला नापापावर. ऑस्ट्रियन तोफखान्यात बनला अधिकारी गणवेशाच्या सांगीनुसार. मग झाला इटलीचा युद्धबंदी सरहद्दीच्या आज्ञेने. लिहिला ट्रॅक्टेटस तत्वज्ञानाला वेडावणारा. बनला पंतोजी खेड्यातल्या शाळेचा. शिकला मुलांकडून शिट्टी वाजवायला. झाला मदतनीस मठाच्या माळ्याचा फुलझाडांच्या वशिल्यावर. घुसला दगडात शिल्पकामाच्या निमित्ताने संगीताच्या पाठोपाठ. पुन्हा प्रगटला केम्ब्रिज विद्यापीठात पुढच्या दाराने नीतिशास्त्राचा प्राध्यापक बनून भलताच प्रतिष्ठित. आणि खिडकीतून उडी मारून बनला द्वारपाळ गाईज हॉस्पिटलमध्ये. न्यूकॅसलच्या प्रयोगशाळेतून सरते शेवटी आयर्लंडच्या किनाऱ्यावरची झोपडी गाठण्यासाठी आकाशाखाली. बोलला काही बाही काही बाही काही बाही. शोधला जन्मभर अर्थातला अनर्थ निरर्थातलाही अर्थ. सारांश, हा माणूस जिवंत होता हे नक्की. तेव्हा शेवटी मेलाही असावा. पण इथंच संशयाला जागा आहे. तरीही लढविक जोसेफ जोहान एवढंच पुरे. आडनावाला विश्वात्मकाचा वास येतो. विंदांच्या काही अप्रसिद्ध कविता आपण ऐकतोय. त्याबरोबर एक खूप छान वेगळी प्रसिद्ध कविता जी आपल्याला अनेकांनी अनेक वेळा वाचली. माझ्या मना बंदगड. हा रस्ता अटळ आहे. अन्नाशिवाय कपड्याशिवाय ज्ञानाशिवाय मानाशिवाय. कुडकुडणारे हे जीव पाहू नको डोळे शिव. नको पाहू जिणे भकास ऐन रात्री होतील भास. छातीमध्ये अडेल श्वास विसर याना दाब कड. माझ्या मना बंद कर. हा रस्ता अटळ आहे. ऐकू नको हा आक्रोश. तुझ्या गळ्याला पडेल शोष. कानावरती हात धर त्यातूनही येतील स्वर. म्हणून म्हणतो ओठ शिसे सांभाळ सांभाळ लागेल पिसे. रडणाऱ्या रडशील किती झुरणाऱ्या झुरशील किती. पिचणाऱ्या पिचशील किती. ऐकू नको असला टाहो माझ्या मनात दगड हो. हा रस्ता अटळ आहे. येथेच असतात निशाचर जागोजाग रस्त्यावर. असतात नाचत काळोखात हसतात विचकून काळे दात. आणि म्हणतात कर हिम्मत आत्मा वीक उचल किंमत. माणूस मिथ्या सोने सत्य स्मरात आला स्मरा नित्य. भिशीर ऐकून असले वेद बंद दगड नको खेद. बंद दगड आजपासून काय अडेल तुझ्या वाचून. गालावरचे खारे पाणी पिऊन काय जगेल कोणी. काय तुझे रे हे निश्वास मरणांना देशील श्वास. आणि दुःख छाती फोडे देईल त्यांना सुख तोडे. आहे दुःख तेच फार माझ्या मन कर विचार हस रगड. माझ्या मना बंद गड. हा रस्ता अटळ आहे. हा रस्ता अटळ आहे. अटळ आहे घाण सारी. अटळ आहे ही शिसारी. एक वेळ अशी येईल घाणीचेच खत होईल. अन्यायाची शारी शीते
उठतील पुन्हा होतील भूते. या सोन्याचे बनतील सूळ, सुळी जाईल सारे कुळ. ऐका टापा ऐका आवाज, ऐका टापा ऐका आवाज, लाल धूळ उडते आज. याच्या मागून येईल सार, या दगडावर लावील धार. इतके यश तुला रगड, इतके यश तुला रगड, माझ्या मना बंद गड, माझ्या मना बंद गड.